लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने, नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ। ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा। आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाने नाशिकमधून रणशिंग फुकले आहे। नाशिकात ठाकरे गटाचं राज्यव्यापी अधिवेशन हे आयोजित करण्यात आलं आहे। या अधिवेशनाला ठाकरे गटातील खासदार, आमदार आणि पदाधिकाऱ्यांनी देखील मोठ्या संख्येने उपस्थिती लावली आहे। उद्धव ठाकरे यांनी भाजप आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर या अधिवेशनात जोरदार हल्लाबोल केला आहे। तर या अधिवेशनात ठाकरे गटाने 4 ठराव मंजूर केले आहेत। ठाकरे गटाच्या राज्यव्यापी अधिवेशनाला यावेळी राज्यभरातून पदाधिकारी उपस्थित होते। यावेळी देशवासियांचे पोट भरण्याचे काम मुंबई करते, मुंबईचे आर्थिक महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न सुरू आहे, हे अधिवेशन ह्या गोष्टीचा धिक्कार करत आहे, असा पहिला ठराव या अधिवेशनात मांडण्यात आला। तर मराठा आणि धनगर समाजाच्या आरक्षणाच्या मागण्या पूर्ण करण्याचा निर्धार देखील दुसऱ्या ठरावात मांडण्यात आला। तर केंद्र सरकारने जो कंत्राटीकरण करण्याचा सपाटा लावला आहे त्यामुळे बेरोजगारी वाढली आहे, असा तिसरा। तर सरकारी सेवेसाठी नोकर भरती कायमस्वरूपी सरकारी यंत्रेचा वापर करून करावी, असा चौथा ठराव या अधिवेशनात मांडण्यात आला आहे। तुषार ढेपले, नाशिक न्यूज, सातपूर।